स्टेनो महाराष्ट्र आमच्या या यूट्यूब चॅनल मध्ये सर्वांचे स्वागत आहे। आज आम्ही लोकराज्य या मासिकातील डिक्टेशन घेणार आहोत आणि याची गती 90 ते 100 च्या दरम्यान असेल आणि दिलेल्या डिक्टेशनचा फोटो आमच्या टेलिग्राम चॅनल स्टेनो महाराष्ट्र यावर उपलब्ध करून देण्यात आला आहे। डिस्क्रिप्शन मध्ये चॅनल ची लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही आमचा चॅनल जॉईन करू शकता। बी रेडी स्टार्ट। महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असलेल्या राज्य महिला आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1993 रोजी करण्यात आली। आयोगाच्या स्थापनेपासून आयोगाकडे मोठ्या प्रमाणात महिला कौटुंबिक हिंसाचाराच्या तक्रारी येऊ लागल्या। बदलत्या काळानुसार महिलांच्या तक्रारींच्या स्वरूपात बदल झाला असून कामाच्या ठिकाणी होणारा छळ, लैंगिक छळ, सामाजिक समस्या, मालमत्ता विषयक तक्रारीपासून ते समाज माध्यमातून महिलांना होणारा त्रास असे तक्रारीच्या स्वरूपात काळानुरूप बदल होत गेले। त्यासाठी महिलांना आयोगातील समुपदेशक विधी सल्लागार यांच्या सहकार्याने वेळप्रसंगी पोलिसांच्या मदतीने न्याय मिळवून देण्यासाठी आयोग कार्यरत असतो। आदिशक्ती अभियान सार्वजनिक ठिकाणी, कामाच्या ठिकाणी आणि घरी महिलांच्या सुरक्षिततेसाठी पुढाकार घेणे आणि महिलांना सक्षम करण्यासाठी 16 डिसेंबर 2021 रोजी आदिशक्ती अभियानाचा प्रारंभ राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला। दरम्यान महिला सुरक्षा काल, आज आणि उद्या या परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते। महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा या जबाबदारीने मी महिलांच्या सुरक्षा समस्या व सुविधांसाठी कार्यरत असलेल्या निर्भया पथक, भरोसा सेल, दामिनी पथक, विशाखा कमिटी, भरारी पथक, बीट मार्शल यांची माहिती घेण्यासाठी नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा, चंद्रपूर, गडचिरोली येथील पोलीस अधीक्षक कार्यालय तसेच पोलीस आयुक्त कार्यालयांना भेटी दिल्या। माहितीचे विविध प्रश्न समजून घेण्याच्या दृष्टीने पुढील काळात राज्यातील सर्व प्रमुख पोलीस कार्यालयांना भेटी देण्याचे नियोजन केले आहे। महिलांना त्यांच्या जिल्ह्याच्या ठिकाणी न्याय मिळावा यासाठी महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाचा प्रारंभ चंद्रपूर व गडचिरोली येथे करण्यात आलेला असून हा उपक्रम पुढील काळात संपूर्ण राज्यभरात राबविला जाणार आहे। या उपक्रमाअंतर्गत महिलांच्या तक्रारी व समस्यांची जनसुनावणी घेतली जाते आणि त्या सोडवण्यासाठी तत्काळ कार्यवाही केली जाते। परिच्छेद टोल फ्री क्रमांक कार्यान्वित। महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कोणत्याही महिलेस कौटुंबिक हिंसाचार, कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक किंवा मानसिक छळ, सार्वजनिक ठिकाणी होणारी छेडछाड अशा कोणत्याही बाबतीत आपली तक्रार मांडायची असल्यास महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचा टोल फ्री क्रमांक 1552 हा कार्यान्वित झाला असून महिलांवर होणाऱ्या अन्याय व अत्याचाराचे निवारण करण्यासाठी
महाराष्ट्र राज्य महिला आयोग सदैव कटिबद्ध आहे विविध वयोगटातील महिलांच्या तक्रारीचे निवारण करण्याबरोबरच त्यांना वेगवेगळ्या कायद्यांची माहिती मिळावी, त्यांना हक्काची जाणीव व्हावी यासाठी जनजागृतीचे कार्यक्रम आयोगामार्फत होत असतात। आयोगाच्या माध्यमातून महिला आयोग आपल्या दारी माध्यमातून उपक्रमामधून महिलांना त्यांच्या जिल्ह्याच्या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला जातो। तसेच संबंधित जिल्ह्याच्या मुख्य पोलीस कार्यालयांना भेटी देऊन महिलांच्या सुरक्षा समस्या व सुविधांसाठी कार्यरत असलेल्या निर्भया पथक, भरोसा सेल, दामिनी पथक, विशाखा कमिटी, भरारी पथक, बीट मार्शल यांची माहिती घेतली जाते। तसेच आयोगाच्या वतीने महिलांच्या प्रश्नासंबंधी शासनाला विविध शिफारसी केल्या जातात। स्टॉप।